हाय फ्रेंड्स, वेलकम टू बॅक. तर जसं आपण पेअर व्हॉवेलचे साऊंड बघितले, पेअर कॉन्सनेटचे साऊंड बघितले, त्याचे साऊंड प्रनाउन्स कसे करतात, आपण ते मुलांना रीडिंग करताना कशा पद्धतीने सांगू शकतो, ह्याचे व्हिडिओ आपल्या आधी झालेले आहेत. हे आपण चेकआउट करून बघू शकतात. आजचा व्हिडिओ पेअर व्हॉवेल साऊंड आणि त्याचे स्पेलिंग, पेअर कॉन्सनेट साऊंड आणि त्याचे स्पेलिंग, त्यांचे असे आपण स्पेलिंग घेऊन आलेलो आहेत. तर ते कसे मुलांकडनं वाचून घ्यायचे, जसं आपण ओ टस ओट्स, ब बोट्स, क कोट्स, क ओ ल कोल, ओ फोम, ग ओ ल गोल, ग ओ ट गोच. याप्रमाणे भरपूर अशा स्पेलिंग आपण अशा वाचून घ्यायच्या. त्यानंतर यू ई साऊंड, यू ईचा साऊंड होतो यू. फ्यू फ ड ड्यू, ड ड्यू, व ल यू व्हॅल्यू, र स्क्यू, स्टॅट्यू, ट टिश्यू, कंटिन्यू. याप्रमाणे नेक्स्ट ए आय, ए आयचा साऊंड असतो ए, ए आयचा ए आय. या पेअर व्हॉवेल साऊंड होतो ए, ए एड, ए एम, ब ए ट बेट, फ ए ल फेल, ल ए ड लिव, ए ड मेड, ए ल मेल, ए न मेन, ए ल नेल, प ए ड पेड, प ए न पेन, र ए ल रेल. याप्रमाणे भरपूर असे स्पेलिंग आहे. ह्या पण आपण मुलांकडनं या पद्धतीने रीडिंग करून घ्यायची. यानंतर ओ यू, ओ यूचा ब्लेंड केल्यानंतर याचा साऊंड होतो औ, औच, ल औ ड लाऊड, न औ न नाउन, क्ल औ ड क्लाउड, औ न फ्लाउंड फाउंड, राउंड साउंड, अबाउट काउंट, शाउट माउथ, अराउंड and ground. Okay, then OI sound, OI sound का ओ ऑयल, ओ ऑयल, ब ऑयल, क ऑयल, कॉइल, कॉइन, फॉइल, सॉइल, फॉइल, ऑइंट, प ऑइंट, ऑइंट, ऑइल, मॉइस्ट, ब ऑइलिंग, बॉइलिंग. नेक्स्ट ई आय, ई आय त्याचा साऊंड होतो आय, ट आय टाय, ड आय डाय, ल आय लाय, प आय पाय, ड आय डायड, ल आय ड लाईड, ट ट्र आय ड ट्रायड, स्पाइड, फ्राइड, फ्राइड, क्राइड, लाइन्स, क्राइन्स, ट्राइन्स, फ्लाइन्स, ड्राइन्स अँड मॅकपाई. याप्रमाणे अशा पद्धतीने मुलांना सांगू शकतो. देन ई ई, ई ए, ई ए साऊंड ई, ई ट इट, ब इक बिक, ल ई व लिव, ब ई यू टी वाय ब्युटी, ब ई टी फुल ब्युटिफुल. ओके, याप्रमाणे ई एचा साऊंड होतो ई आणि त्याचे स्पेलिंग. या पद्धतीने ह्या पण आपण मुलांकडनं रीडिंग करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण पेअर व्हॉवेलचे साऊंड आणि त्या साऊंडचे स्पेलिंग जर आपण मुलांकडनं प्रॅक्टिस करून घेतल्या, अशा पद्धतीने आपण शीट बनवली आणि ती मुलांकडनं रोज अगदी 2 मिनटं 5 मिनटात वाचून होतं. हे जर अशी प्रॅक्टिस घेतली तर नक्कीच मुलं खूप खूप छान अशी रीडिंग आणि इंग्लिश रीडिंग इम्प्रूव्ह खूप छान होईल. म्हणून असे शीट बनवा आणि अशा पद्धतीने मुलांना वाचायला द्या. फ्रेंड्स, ह्या व्हिडिओचा जर तुम्हाला थोडाही फायदा होत असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग.